नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण कोकणातील स्पेशल रेसिपी नारळाच्या रसातील शिरवाळे पारंपरिक पद्धतीने कसे बनवले जातात ते पाहणार आहोत। तसेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिरवाळे गाळण्याच्या 2 पद्धती पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। शिरवाळे बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या बारीक दळून आणलेलं तांदळाचं पीठ घेतलं आहे। ते या चाळणीने चाळून घेतलं आहे। उकड काढण्यासाठी आपल्याला पाणी लागेल, तसेच चवीसाठी मीठ आणि अर्धा चमचा तूप। प्रथम आपण पिठाला उकड काढून घेणार आहोत। त्यासाठी मी एका भांड्यामध्ये 2 वाट्या पिठासाठी 2 वाट्या पाणी उकळत ठेवलं आहे। पाणी उकळत असतानाच त्यामध्ये पाव चमचा मीठ आणि अर्धा चमचा तूप घालूया। पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये 2 वाट्या पीठ घालून ढवळून गॅस ऑफ करून टाकू। उकड काढलेलं हे पीठ 15 मिनिटं आपण बाजूला ठेवून देऊ। आपलं पीठ गार होतंय तोपर्यंत आपण शिरवाळ्यांसाठी रस काढून घेऊया। त्यासाठी इथे मी 1.5 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, पाऊण वाटी गूळ, वेलची पूड आणि चवीसाठी मीठ घेतलं आहे। रस काढण्यासाठी खोबऱ्यामध्ये पाणी घालूया आणि खोबरं वाटून घेऊया। वाटून घेतलेल्या खोबऱ्याचा आपण आता रस काढून घेऊया। पुन्हा एकदा या खोबऱ्यामध्ये पाणी घालून त्याचा रस काढून घेऊया। लांबट गोळे बनवून झाले आहेत। इथे मी एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवले आहे। त्यामध्ये आपण केलेले पिठाचे 4 ते 5 गोळे एका वेळी सोडून घेऊ। काही वेळाने पाणी उकळू लागते आणि पिठाचे गोळे पाण्यावर तरंगू लागतात। गोळे वर येऊन तरंगू लागले म्हणजे गोळे शिजून तयार झालेत असे समजावे। आता एक एक गोळा काढून आपण या शेवग्यामध्ये घालूया आणि लाकडी दट्ट्याच्या सहाय्याने शिरवाळे गाळून घेऊया। शिरवाळे गाळताना शेवग्याच्या खाली मी एक ताटली ठेवली आहे आणि त्यावर केळीचे पान ठेवले आहे। नारळाच्या रसातील हे शिरवाळे कोकणात सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मग दुपारच्या जेवणामध्ये गोड पदार्थ म्हणून बनवण्याची पद्धत आहे। इथे मी तुम्हाला या शिरवाळ्या चकलीच्या साच्यामधून सुद्धा गाळून दाखवणार आहे। त्यासाठी या साच्याला
शेवेसाठी जी चकती वापरली जाते ती मी लावली आहे। आता आपण या साच्याला आतून तेल लावूया आणि यामध्ये पिठाचा गोळा घालून शेवया गाळून घेऊ। आजचा हा कोकणातील खास अशा पारंपरिक मालवणी पद्धतीच्या नारळाच्या रसातील शेवयांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करा।